नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी आपली मैत्रीण सुलोचना कदम, मंचे शाखा अध्यक्ष, वार्ड क्रमांक 165. तर खुश खबर आता तुम्हाला देण्यात येत आहे, आणि ती खुश खबर म्हणजे अशी आहे की आता बऱ्याचशा महिलांचे नाव राशन कार्डवर नाही आहेत. शक्यतो ज्या नवीन लग्न करून आलेल्या नवविवाहित महिला आहेत त्यांचे राशन कार्डवर नाव नाही आहे, तर अशा महिलांसाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवला जात आहे. तर काही एक टेन्शन घ्यायची गरज नाही, आता तुम्हाला सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरता येईल. ते कसं तर चला बघूया. तर असं आहे की ज्या मुलींची नावं रेशन कार्डमध्ये नाही आहेत त्यांनी काही एक टेन्शन घ्यायची गरज करून आलेले आहेत. त्यांच्या पतीचा जो इन्कम प्रूफ आहे तोच तुम्हाला गृहित धरल्या जाऊन राशन कार्डवर नाव नसेल तरी त्या इन्कम प्रूफद्वारे तुम्ही आता लाडकी बहीण योजना यांचे फॉर्म भरू शकता. चला तर मग तुमच्या जवळच्या ठिकाणी जाऊन, ज्या ठिकाणी, ज्या पक्षाने किंवा ज्याने कोणी सोशल वर्कर करत असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे फॉर्म भरू शकता. तर लवकर त्वरा करा, कारण फॉर्म जेवढ्या लवकर भराल तेवढ्या लवकर तुमच्या खात्यात पैसे येणार. तर कोणीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, आणि आपापल्या नजदीकच्या केंद्रावर जाऊन लाडकी बहीण योजना यांचे फॉर्म भरायचे आहेत. एक मेसेज येईल, त्या मेसेजचं वाट बघायची आहे. येणाऱ्या महिन्याच्या 15-20 तारखेपर्यंत किंवा महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुमच्या खात्यात जी अमाऊंट येईल ते तुम्हाला मेसेजद्वारे, बँकेद्वारे तुम्हाला कळणारच आहे. आणि ज्यांना कोणाला कळत नसेल त्यांनी ते आपल्या बँकेत जाऊन चौकशी करू शकता. धन्यवाद. वंदे मातरम.